फ्रेंड, दिस इज सुमित अँड वेलकम टू माय न्यू ब्लॉग. आणि आज आपण चाललोय दाभोसा वॉटरफॉलला. आता आपण निघालोय दाभोसा वॉटरफॉलला. आपण दाभोसा वॉटरफॉलच्या इथे आहे, पण खाली जाऊ शकत नाही आपण, कारण की वॉटरफॉल टोटली बंद आहे. आणि आता माझ्या मागे जो आहे तो वॉटरफॉलचा व्ह्यू आहे. मोठा वॉटरफॉल आहे. इकडे तुम्ही पावसाळ्यात येऊ शकता. हा 12ही महिने वॉटरफॉल असतो. आणि मागे आपल्या इथे दिसतं ते सराउंडिंग आहे. मागे सगळं इकडे काही हॉटेल्स, रेस्टॉरंट्स पण आहे. तुम्ही दाभोसा वॉटरफॉलला कधी विजिट करू शकतात. आम्ही सगळी डिटेल देऊ डिस्क्रिप्शनमध्ये.